अच्छा, तर इकडे तुम्ही सर्व चला बघूया नवीन स्टोरी 2.3 टिनी टायनी. सर्वात आधी तुमच्या सर्वांचे वेलकम आहे माझ्या चॅनलवरती. आय वुड लाईक टू से लाईक दिस दॅट आय हार्टली वेलकम टू ऑल ऑफ यू ऑन माय चॅनल वन्स अगेन. मित्रांनो, ही एक सुंदर ट्रॅडिशनल स्टोरी आहे इंग्लिश कॅरेक्टरची, जिच्यामध्ये आपण भय निर्माण करतो, भीती निर्माण करतो. भीती निर्माण करण्यासाठी ही स्टोरी आहे आणि फनी स्टोरी आहे. तर चला बघूया. थोडंसं इंट्रोडक्शन दिलेलं आहे, व्यवस्थित बघूया. सो हिअर्स अ ट्रॅडिशनल इंग्लिश स्टोरी दॅट क्रिएट्स हॉरर अँड फन ॲट द सेम टाईम. एक ट्रॅडिशनल इंग्लिश स्टोरी आहे जी हॉरर म्हणजे भय आणि फन म्हणजे मजा निर्माण करते एकाच वेळेला. द वर्ड्स टिनी टायनी रिपीटेड थ्रू आउट द स्टोरी ॲड टू द फन. जो एक शब्द आहे टिनी टायनी, हा वारंवार पूर्ण स्टोरीमध्ये रिपीट केलेला आहे. टिनी टायनी खरं जर पाहिलं तर मराठीमधून इटुकले पिटुकले म्हणून आपण म्हणू शकतो. इवले पिटुकले, छोटे छोटे आणि त्याच्यापेक्षाही छोटे, असं त्याचा अर्थ आहे. द स्टोरी टेक्स यू द वर्ल्ड ऑफ फॅन्टसी व्हेअर ऑर्डिनरी थिंग्स ऑल्सो अपिअर मिस्टरियस. अशा एका जगामध्ये ही स्टोरी घेऊन जाते तुम्हाला, की जिथं तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टीही मिस्टरियस वाटतात. स्टोरीज ऑफ ओल्ड वुमन आर कॉमन इन ट्रॅडिशनल टेल्स ऑफ द मेनी रिजन. बघा, बऱ्याचशा रिजन म्हणजे बऱ्याचशा भागांमध्ये अशा स्टोरीज आहे की ज्या छोट्या छोट्या पर्यंतच्या किंवा ओल्ड वुमनला तिथं ठेवलेलं असते सेंट्रल कॅरेक्टरनं. पण ही फार वेगळी स्टोरी आहे. तर चला मित्रांनो, आपण स्टोरीवरती फोकस करूया. टिनी टायनी. टिनी टायनी म्हणजे इवले किंवा इटुकले पिटुकले. Once upon a time there was a teeny tiny woman who lived in a teeny tiny house in a teeny tiny village. एकेकाळी तिथे एक छोटीशी टिनी टायनी म्हणजे इटुकली पिटुकली स्त्री एका इटुकल्या पिटुकल्या घरामध्ये एका इटुकल्या पिटुकल्या गावात राहत होती. नाऊ one day this teeny tiny woman tied her teeny tiny scarf and went out of her teeny tiny house to take a teeny tiny walk. एके दिवशी वुमन काय करते, छोटासा तिचा इटुकला पिटुकला म्हणजे टिनी टायनी म्हणजेच काय इटुकली पिटुकली स्त्री इटुकला पिटुकला तिचा स्कार्फ घेते. स्कार्फ म्हणजे जो गळ्याला बांधतात, आजकाल थोबाड्याला बांधतात, तोंडाला बांधतात. स्कार्फ बांधते, तिच्या इटुकल्या पिटुकल्या घरातून बाहेर निघते, इटुकल्या पिटुकल्या वॉकिंगला जाते छोट्याशा. And when this teeny tiny woman had gone a teeny tiny way, she came to a teeny tiny gate. So teeny tiny woman opened the teeny tiny gate and went into the teeny tiny churchyard. बघा, मग ही छोटीशी वुमन काय करते, ही इटुकली पिटुकली वुमन इटुकल्या पिटुकल्या वॉकिंगला असताना इटुकल्या पिटुकल्या गेटपर्यंत येते. जेव्हा ती इटुकली पिटुकली वुमन इटुकली पिटुकली गेट ओपन करते, तेव्हा त्या इटुकल्या पिटुकल्या गेट ओपन केल्यानंतर ती इटुकल्या पिटुकल्या चर्चयार्डपर्यंत जाते. चर्चयार्ड म्हणजे मित्र ख्रिश्चन लोकांना जिथं पुरतात ती, म्हणजे जिथं लोकांना मेल्यानंतर जमिनीमध्ये पुरलं जाते ते. And when this teeny tiny woman had got into the teeny tiny churchyard, she saw a teeny tiny bone on a teeny tiny grave. And the teeny tiny woman said to her teeny tiny self. बघा काय असते, मग जेव्हा ही टिनी टायनी वुमन म्हणजे इटुकली पिटुकली स्त्री त्या इटुकल्या पिटुकल्या चर्चयार्डमध्ये जाते, तिथे इटुकल्या पिटुकल्या तिला एक हाड दिसते एका ग्रेववरती. ग्रेव म्हणजे कबर. आणि जेव्हा इटुकल्या पिटुकल्या त्या इटुकल्या पिटुकल्या ग्रेववरती तिला ते दिसते आणि इटुकल्या पिटुकल्या स्त्री इटुकलं पिटुकलं स्वतःशी बोलते. काय बोलते ते बघूया आपण. पुढे काय होते, दिस टिनी टायनी बोन विल मेक मी सम टिनी टायनी सूप फॉर माय टिनी टायनी सपर. मग ही इटुकली पिटुकली स्त्री स्वतःशी म्हणते की हे जे तिला हाड दिसते एका ग्रेववरती, ते म्हणते की ग्रेव म्हणजे एका कबरवरती एक छोटंसं हाड दिसते इटुकलं पिटुकलं. मग ते इटुकली पिटुकली वुमन त्या इटुकल्या पिटुकल्या हाडला बघून स्वतःशी बोलते की हे इटुकलं पिटुकलं हाड कदाचित माझं रात्रीचं इटुकलं पिटुकलं जेवण बनेल. सपर म्हणजे रात्रीचं जेवण. So the teeny tiny woman put the teeny tiny bone into her teeny tiny pocket and went home to her teeny tiny house. मग पॉकेटमध्ये टाकते तिच्या छोट्या ही इटुकलं पिटुकली स्त्री इटुकल्या पिटुकल्या पॉकेटमध्ये ते इटुकलं पिटुकलं बोन टाकते. बोन म्हणजे हाड. आणि वेंट टू हर टिनी टायनी होम, तिच्या इटुकल्या पिटुकल्या घरी जाते. नाऊ व्हेन द टिनी टायनी वुमन गॉट होम टू हर टिनी टायनी हाऊस,
शी वॉज टिनी टायनी बीट टायर्ड सो शी वेंट अप her teeny tiny stair to her teeny tiny bed and put the teeny tiny bone into a teeny tiny cupboard. मग जेव्हा ही इटुकली पिटुकली स्त्री इटुकल्या पिटुकल्या पावलांनी तिच्या इटुकल्या पिटुकल्या घरी जाते तेव्हा ती इटुकली पिटुकली थोडीशी थकलेली असते आणि म्हणून ती काय करते ते बोन कपबोर्डमध्ये ठेवते. मग काय होते आणि थोडीशी तिथे थांबते. अँड वेन दिस टिनी टायनी वुमन हॅड बीन टू स्लीप अ टिनी टायनी टाईम शी वॉज अवेकनेड बाय टिनी टायनी व्हॉइस फ्रॉम द टिनी टायनी कपबोर्ड विच सेड गिव्ह मी माय बोन. मग जेव्हा ही इटुकली पिटुकली स्त्री पूर्णतः थकलेली असते ती इटुकल्या पिटुकल्या झोपेसाठी जाते आणि थोडंसं इटुकल्या पिटुकल्या वेळ झोपून जाते. तेव्हा हे इटुकल्या पिटुकल्या स्त्रीला इटुकल्या पिटुकला थोडासा आवाज येतो. तो त्या बोनचा असतो जो कपाटातून बोलते. ते बोन काय म्हणते गिव्ह मी माय बोन. मग ज्याचा हाड आणला असेल तो भूत तिथे येतो आणि तिला म्हणतो माझं हाड दे. And this teeny tiny woman was a teeny tiny bit frightened, so she hid her teeny tiny head under the teeny tiny clothes and went to sleep again. मग ही काय करते थोडीशी घाबरते आणि फ्रायटंड म्हणजे घाबरणे म्हणून ते तिचं स्वतःचं डोकं उशीखाली कपड्याखाली क्लोज अँड वेंट स्लीप अगेन आणि पुन्हा झोपून जाते. अँड वेन शी हॅड बीन टू स्लीप अगेन द टिनी टायनी टाईम the teeny tiny voice again cried out from the teeny tiny cupboard and teeny tiny louder. मग ही इटुकली पिटुकली स्त्री पुन्हा इटुकल्या पिटुकल्या टायमासाठी इटुकली पिटुकली झोपून जाते आणि इटुकल्या पिटुकला आवाज पुन्हा थोडासा लाऊडर होऊन त्या कपबोर्डमधून येतो आणि पुन्हा म्हटलं होतं गिव्ह मी माय बोन मला माझं हाड दे. This time the teeny tiny woman a teeny tiny more frightened, so she hid her teeny tiny head and teeny tiny further under the teeny tiny clothes. मग ही पुन्हा थोडीशी जास्त घाबरते आणि पुन्हा तिचा चेहरा त्या कपड्याखाली लपवते. And when the teeny tiny woman had been to sleep again a teeny tiny time a teeny tiny voice from the teeny tiny cupboard said again a teeny tiny louder. जेव्हा ही झोपून जाते तेव्हा पुन्हा तो छोटासा मोठासा आवाज छोट्या मोठ्या प्रमाणात अजून वाढून तिच्यावर जोरात होऊन येतो आणि म्हटलं जातो की मला माझं बोन दे माझं हाड दे. आणि ह्या वेळेला दिस टाईम टिनी टायनी वुमन वॉज अ टिनी टायनी बीट मोर फ्रॅक्टनेड अजून जास्त घाबरलेली असते. बट शी पुट टिनी टायनी हेड आउट ऑफ द टिनी टायनी क्लोज. तेव्हा ती म्हातारी तिचं थोडंसं चेहरा त्या कपड्याच्या खालून काढते छोट्याशा आणि म्हणते जोरात शी सेड इन हर लाऊडेस्ट एकदम जोरात म्हणते टिनी टायनी व्हॉइस टेक इट तर घेऊन जा. अशी ही स्टोरी होती. थँक्यू फ्रेंड्स. अगर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा.